5मध्ये भाजपच्या माध्यमातून जोरदार प्रचार केला जातो। युवराजनी सहभागी झाल्यात, मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते सोबत आहेत, काय सांगताय? आम्ही आज प्रचार सुरू केला आहे, जोरात सुरू केला आहे। लोकांचे आशीर्वाद आहे आणि आम्हाला ईश्वरचा विश्वास आहे की आम्ही जिंकून येणार। निश्चितच सुधीर भाई, तुमच्याबरोबर हे सगळे समर्थक एकवटलेले आहेत, काय सांगताय? प्रभाग क्रमांक 5 मध्ये तुम्ही उभे आहात। सध्या आम्ही सतत 8 दिवस प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रचार करत आहोत। भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि नेते पण आमच्यासोबत आलेले आहेत, त्यामुळे निश्चितच इथे आपल्या याच्यात चांगलं वातावरण आहे। आमचे तिन्ही उमेदवार चांगल्या मताने इथे आम्ही लीड देऊ, निवडून येऊ शकतो। शहराध्यक्ष म्हणून काय सांगाल? शहरात परिस्थिती काय राहील? शहरात कमीत कमी आमची सत्ता बसेल असं मला वाटतं आणि आमचा नगराध्यक्ष हा चांगल्या मताने निवडून येईल एवढी मला हे आहे, खात्री आहे।